पैठण येथील जायकवाडी धरणातून मंगळवारी सायंकाळी गोदावरी नदीपात्रात पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. धरणाच्या एकूण 27 दरवाजांपैकी 18 दरवाजे उघडण्यात आले असून 10 ते 27 क्रमांकाच्या दरवाजांतून सुमारे 10,000 क्युसेक वेगाने पाणी सोडले जात आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात झालेल्या समाधानकारक पावसामुळे जलसाठ्यात वाढ झाल्याने हा निर्णय घेण्यात आला. प्रशासनाने गोदावरी नदीकाठच्या गावांतील नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले असून नदीपात्रात उतरणे टाळण्याच्या सूचना दिल्या आहेत. तसेच मच्छीमार, शेतकरी आणि पर्यटकांनीही आवश्यक खबरदारी घ्यावी असे प्रशासनाने स्पष्ट केले आहे.